हा मग तेच सांगतो त्याला किती असते तो पण मला किती होतं मी हा उचला घ्यायचं तिथे काय मित्रांनो आज सुवर्ण क्षण आणि आनंदाचा क्षण म्हणावा लागेल की या निवड चाचणी कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने सुभराव कांबळे ज्या आणि आशुतोष साळुंके नंदुरबार सामना अधिकारी आपण पंचकाचे संपर्क साधायचा सुभराव राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सागर परब आपण व्यासपीठावरती यावं मी श्री छत्रपती पाटीलजी उपाध्यक्ष भाजपा ठाणे ग्रामीण यांना विनंती करतो की आपण सागर परब यांचा सत्कार करावा सागर परब सम्मानित करतील श्री छत्रपती पाटील उपाध्यक्ष भाजपा ठाणे ग्रामीण कबड्डी खेळाडू अमोल तरे या चौघांनाही महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन हिंदवी युवा प्रतिष्ठान आणि वेताळ क्रीडा मंडळ कालेर यांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा सर्व मंडळी आपापल्या क्षेत्रातले दिग्गज आहेत आणि दिग्गज असून सुद्धा हे नितांत प्रेम करतात कबड्डीवरती श्री राकेश प्रदीप पाटीलजी आज त्यांचा वाढदिवस श्री मनोज पाटील कार्याध्यक्ष ठाणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशन त्यांचाही वाढदिवस माजी सरपंच श्री लडक्या पाटीलजी त्यांचा सुद्धा वाढदिवस आणि राष्ट्रीय खेळाडू अमोल तरे यांचाही वाढदिवस चौघांच्या वाढदिवसानिमित्त केक कटिंग आणि शुभेच्छा महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन ठाणे डिस्ट्रिक्ट कबड्डी असोसिएशन हिंदवी युवा प्रतिष्ठान आणि वेताळ क्रीडा मंडळ पालघर विश्व प्राप्त हो श्री मनोज पाटीलजी लाख लाख शुभेच्छा जन्मदिनाच्या श्री लडक्या पाटीलजी माजी सरपंच आपल्याला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा वाढदिवसाच्या अमोल तरे राष्ट्रीय खेळाडू मध्य रेल्वे भारतीय रेल्वे आणि महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन वाढदिवसाच्या दीर्घ शुभेच्छा दोघांसाठी जागा आहे वेताळ क्रीडा मंडळाचे सदानंद म्हात्रे सातत्यपूर्ण कबड्डीची अविरत सेवा करणारे राज्यस्तरीय आणि स्थानिक पातळीवरती कंटिन्युअसली कबड्डी स्पर्धेचे आयोजन करणारी ठाणे जिल्ह्यातली एक प्रसिद्ध संस्था मावळी मंडळ मावळी मंडळाचे पदाधिकारी यांना मी विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती पुढे यायचं राष्ट्रीय कबड्डी खेळाडू वेताळ क्रीडा मंडळ श्री सदानंद म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपला सन्मान केला जाईल मावळी मंडळाचे सर्व पदाधिकारी ज्यांची उपस्थिती व्यासपीठावरती आम्हाला प्राप्त झालेली आहे आपल्यास विनंती राहील शाळेत असताना कबड्डी खेळण्याचा प्रयत्न केला परंतु आम्ही जिल्हास्तरीय पोहोचू शकलो नाही मात्र आज या
ठाणे जिल्ह्यातून डॉक्टर साहेबांनी खरे अर्थाने डॉक्टर श्रीधर जयंत पाटील यांनी या ठाणे जिल्ह्यामधून जी सुरुवात केली ऐतिहासिक सुरुवात समजते, कारण ही सुरुवातच म्हणजे राज्य संघ निवडण्याची एक सुखकर संधी आहे। खरं तर आपल्या मुलांना आम्ही नेहमी सांगतो की आपण वेशनाच्या आहारी न जाताना अशा प्रकारच्या या मातीतल्या खेळाच्या आहारी जाणं अत्यंत गरजेचं आहे। आजच आपण पाहिलं की अर्थात डॉक्टर नाना धर्माधिकारी यांचं जयंतीचा आज दिवस आहे। आज त्यांच्या घरी जाऊन मी आलेलो आहे। आज वाडीवर जाऊन त्यांचा आप्पासाहेबांचं दर्शन घेऊन सचिन दादांना डॉक्टरेट मिळाली शुभेच्छा देऊन आलेलो आहे। आणि अलिबाग ते आज या ठिकाणी आपल्या गावात येताना खूप मला आनंद वाटलं की ही इंटरनॅशनल लेवलची जी गेम आहे, आपण जर पाहिलं की 3.5 किलोमीटर पासूनच्या कमाल्या म्हणजे जणू काय या ठिकाणी म्हणूनच राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सागर परब आपण व्यासपीठावरती यावं। मी श्री छत्रपती पाटीलजी उपाध्यक्ष भाजपा ठाणे ग्रामीण यांना विनंती करतो की आपण सागर परब यांचा सत्कार करावा। सागर परब सम्मानित करतील श्री छत्रपती पाटील उपाध्यक्ष भाजपा ठाणे ग्रामीण। एवढं बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो। जय हिंद जय महाराष्ट्र। धन्यवाद माननीय रमेश दादा पाटील साहेब। या स्पर्धेच्या आजच्या दुसऱ्या दिवशी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक महाराष्ट्राचे कबड्डी असो